D4 सेलमध्ये आपणास फायनल अमाऊंट तसेच क्रेडिटचे रुपये 1000 यांची बेरीज हवी आहे. D4 सेलमध्ये फॉर्म्युला टाईप करताना असाइन केलेल्या नावापैकी हवे असलेले नाव फॉर्म्युलामध्ये इन्सर्ट करण्यासाठी डिफाइंड नेम्स ग्रुपमधील यूज इन फॉर्म्युलाज डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. खाली आलेल्या लिस्टमध्ये आपणास असाइन केलेले नाव दिसते. त्यातील आवश्यक नावावर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास फॉर्म्युला दिसत आहे. यानंतर = ममता पुढे +1000 टाईप करा आणि एंटर की प्रेस करा. अशाच प्रकारे D6 सेलमध्ये = सुरेश +1000 असा फॉर्म्युला टाईप करा आणि एंटर की प्रेस करा. सिलेक्ट केलेल्या सेल्सला आपोआप नाव असाइन करण्यासाठी क्रिएट नेम्स फ्रॉम सिलेक्शन ह्या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर क्रिएट नेम्स फ्रॉम सिलेक्शन डायलॉग बॉक्स ओपन होतो. यातून आवश्यक पर्याय निवडा. यानंतर गो टू बटनाचा उपयोग करून आपण सदर सिलेक्शनवर थेट जाऊ शकतो.